Hello students, welcome back in mathematics course. Today we will discuss trigonometric ratios of multiple and submultiple angles. Angles of the form 2 theta, angles of the form 2 theta, 3 theta, 4 theta, 5 theta, 6 theta like this are integral multiples of theta and called multiple angles. On other hands, angles of the form theta by 2, 3 theta by 2 are called submultiples of angle theta, of any angle theta. म्हणजे काय करायचे आपल्याला, जर इंटिग्रल मल्टीपल ऑफ थीटा असेल एनी 2 3 4 5 6 त्याला आपण काय म्हणतो, मल्टीपल अँगल्स. आता डिवाइड बाय 2 असेल थीटाला, मल्टीप्लाय जर फ्रॅक्शन मध्ये असेल तर आपण काय म्हणतो, सब मल्टीपल अँगल्स ऑफ थीटा. मल्टीपल अँगल्स एंड सब मल्टीपल अँगल्स इज नेक्स्ट पॉइंट ऑफ ट्रिग्नोमेट्री. ट्रिग्नोमेट्रिक रेशियोज ऑफ फर्स्ट पॉइंट आपण बघू, ट्रिग्नोमेट्रिक रेशियोज ऑफ 2 थीटा. फर्स्ट साइन 2 थीटा, 2 साइन थीटा इंटू कॉस थीटा, 2 साइन थीटा इंटू कॉस थीटा इज इक्वल टू 2 टैन थीटा अपॉन प्लस टैन स्क्वेयर थीटा. सेकंड फॉर्मुला बघा, कॉस 2 थीटा, 2 sin theta into cos theta, 2 tan theta upon 1 plus tan square theta cos theta, cos square theta minus sin square theta equal to 2 cos square theta minus 1 again equal to 1 minus 2 sin square theta is equal to 1 minus tan square theta upon 1 plus tan square theta is equal to 1 minus t square upon 1 plus t square, where t equal to tan theta, where t equal to tan theta is equal to root of cos theta 1 minus sin square 2 theta. अशा प्रकारे cos theta चे फॉर्मुले. देन थर्ड फॉर्मुला, sin cos tan 2 theta is equal to 1 minus sorry 2 tan theta upon 1 minus tan square theta. sin 2 theta cos 2 theta tan 2 theta this is a double angle formula sudha mhanto apan yala double angle formula apan yala mhanu shakto double angle formula kiwa trigonometric ratio of 2 theta trigonometric ratio of काय 2 theta trigonometric ratio of 2 theta then trigonometric ratio of 3 theta trigonometric ratios of 3 theta. First sin 3 theta, 3 sin theta minus 4 sin 2 theta second cos 3 theta, 4 cos 2 theta minus 3 cos theta third tan 3 theta, 3 tan theta minus tan cube theta upon 1 minus 3 tan square theta, 1 minus 3 tan square theta. tan 3 theta, 3 tan theta minus tan cube theta upon 1 minus 3 tan square theta. This is the trigonometric ratio of 3 theta. याला आपण काय म्हणतो, ट्रिपल अँगल फॉर्म्युला. काय म्हणतो, ट्रिपल अँगल फॉर्म्युला. नंतर trigonometric ratio of
trigonometric ratios of half angles formula. Trigonometric ratios of half angles formula. Half angle formula. Sub multiple angles. Sub multiple angle. त्याच्यामध्ये first sin theta 2 sin theta by 2 into cos theta by 2 is equal to 2 tan theta by 2 2 tan theta by 2 upon 1 plus tan square theta by 2. This is a half angle formula. Second, cos theta. Cos theta, cos square theta by 2 minus sin square theta by 2. Cos square theta by 2 minus sin square theta by 2. Is equal to 2 cos square theta by 2 minus 1 1 minus 2 sin square theta by 2 is equal to 1 minus tan square theta by 2 upon 1 plus tan square theta by 2 is tan theta is equal to 2 tan theta by 2 whole divided by 1 minus tan square theta by 2. Tan theta is equal to 2 tan theta by 2 upon 1 minus tan square theta by 2. एक सिंपल सिंपल फॉर्म से दीजिए एंगल से दीजिए वेगवेगळ्या प्रकारचे एंगल्स आहेत मल्टीपल एंगल्स सब मल्टीपल एंगल्स आपल्याला ऍप्टिट्यूड लक्षात ठेवायचे आहे ते ऍप्टिट्यूड लक्षात ठेवून आपण दोन तीन ऍप्टिट्यूड वापरू शकतो तसे आपल्याला फाइंड आउट करायचे काय करायचे. वन मोर पॉइंट इन देयर नटशेल. नटशेल मीन्स अति महत्त्वाचा अति महत्त्वाचे फॉर्म्युले दोन आहे. कोणते फॉर्म्युले दोन? 1 minus cos theta 1 plus cos theta. 1 minus cos theta ला आपण काय लिहितो 2 sin square theta by 2 आणि 1 plus ला 2 cos square theta by 2. जर minus असेल तर sin घ्यायचं plus असेल तर cos घ्यायचं. 2 sin square theta by 2 म्हणजे हाफ अँगल होणार त्याचा प्रत्येक वेळेस काय होणार हाफ अँगल. 2 sin square theta by 2 2 cos square theta by 2. समजा इथे 4 theta असेल तर काय होणार 2 theta. इथे 6 असेल तर काय होणार 3 theta. असा हाफ अँगल होणार. आणि त्याच्यावर आपण दोन एक्झाम्पल दिले प्रूव दॅट दिले पहिलं प्रूव दॅट मध्ये आपण काय केलं फर्स्ट सोल्यूशन बघू. फर्स्ट काय दिले प्रूव दॅट रूट ऑफ 2 प्लस रूट ऑफ 2 प्लस 2 कॉस 4 थीटा इज इक्वल टू 2 कॉस थीटा. सिंपल वे दिले स्टार पॉइंट आहे एग्जांपल महत्त्वाचं एग्जांपल आहे. आता आपण त्याला काय करणार एनएचएस घेणार. एनएचएस म्हणजे काय लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस अगेन स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस 2 कॉस 4 थीटा. लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस रूट ऑफ 2 प्लस 2 कॉस 4 थीटा. आता ऑब्जर्व केअरफुली आपण काय करणार 2 कॉमन घेणार मित्रांनो. 2 प्लस आपण काय केलं याच्यातून 2 कॉमन घेतलं ब्रॅकेट मध्ये राहिलं 1 प्लस कॉस 4 थीटा. 1 प्लस 2 प्लस रूट ऑफ 2 इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस 4 थीटा. आता 1 प्लस कॉस 4 थीटा ला कसं लिहिता येईल 2 प्लस रूट ऑफ 2 1 प्लस कॉस 4 थीटा. आता 1 प्लस कॉस 4 थीटा ला कसं लिहिणार बघा 1 प्लस कॉस 4 थीटा 2 कॉस स्क्वेअर 2 थीटा 2 कॉस स्क्वेअर 2 थीटा 2 कॉस स्क्वेअर 2 थीटा 2 * 2 येणार इथं इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ आता काय उरला आपल्याला 2 प्लस आधी काय 2 2 डबल आणि 2 येणार इथं कॉस 2 थीटा होणार फक्त. ऑब्जर्व केअरफुली मग त्याच्यातून काय कॉमन येणार आता पुन्हा 2 आपण कॉमन घेणार मग 2 कॉमन घेतलं काय राहील 1 प्लस कॉस 2 थीटा इज इक्वल टू हा 2 एज इट इज अगेन 1 प्लस कॉस 2 थीटा 1 प्लस कॉस 2 थीटा हा पाना 2 कॉस स्क्वेअर थीटा 2 कॉस स्क्वेअर थीटा मग या 2 मधला 2 1 2 बाहेर आला आणि कॉस स्क्वेअर थीटा स्क्वेअर रूट मधला फक्त कॉस थीटा बाहेर आला 2 कॉस थीटा इज इक्वल टू आर एच एस. देअरफोर एन एच एस इज इक्वल टू आर एच एस. देअरफोर एन एच एस इज इक्वल टू RHS.
म्हणजेच काय स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस 2 कॉस 4 थीटा म्हणजे डबल स्क्वेअर रूट होतं इथं इज इक्वल टू काय आलं 2 कॉस थीटा याचं फायनल आन्सर आलं हेन्स प्रूफ हेन्स प्रूफ अशा प्रकारे आपण त्या नटशेलनुसार एक्झाम्पल सोडू शकतो पुढचं एक एक्झाम्पल दिलं आपल्याला प्रूव्ह दॅट सेकंड प्रूव्ह दॅट साइन थीटा अपॉन 1 प्लस कॉस थीटा इज इक्वल टू टॅन थीटा बाय 2 प्रूव्ह दॅट साइन थीटा अपॉन 1 प्लस कॉस थीटा इज इक्वल टू टॅन थीटा बाय 2 साइन थीटा अपॉन 1 प्लस कॉस थीटा इज इक्वल टू टॅन थीटा बाय 2 आता आपण काय करायचं मित्रांनो याची एलएचएस घ्यायची एलएचएस इक्वल टू काय दिले आपल्याला साइन थीटा अपॉन 1 प्लस कॉस थीटा आता साइन थीटा हा काढला फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे आपल्याला याच्या अगोदर रियलाइज साइन थीटा म्हणजे काय 2 साइन थीटा बाय 2 इनटू कॉस थीटा बाय 2 आणि 1 प्लस कॉस थीटाला काय लिहिता 2 कॉस स्क्वेअर थीटा बाय 2 1 प्लस कॉस थीटा काय लिहिता 2 कॉस स्क्वेअर थीटा बाय 2 2 cos square theta by 2 लिहिल्यानंतर काय होईल त्याच्यामध्ये 2 2 कॅन्सल होणार cos theta आणि हा स्क्वेअर एक त्याला कॅन्सल झाला cos theta by 2 cos theta by 2 कॅन्सल झाला जे उरले जे आपण लिहून टाकलं sin theta by 2 अपॉन cos theta by 2 sin theta by 2 अपॉन cos theta by 2 मग इक्वल टू काय आले sin अपॉन cos काय असतं tan theta by 2 साइन अपॉन कॉस काय असतं टॅन थीटा बाय 2 इक्वल टू आर एच एस देअरफोर एल एच एस इक्वल टू आर एच एस देअरफोर साइन थीटा अपॉन 1 प्लस कॉस थीटा इज इक्वल टू टॅन थीटा बाय 2 हेन्स हेन्स Hence, proof. Today, stop here. Thank you.